नाशिकमध्ये महात्मा फुलेंच्या स्मारकावरच्या ओळींवरून वाद निर्माण झालाय आणि वादानंतर स्मारकावरच्या आक्षेपार्ह ओळी हटवण्याचं काम सुरू झालंय. 2-10 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत या स्मारकाचं अनावरण करण्यात आलंय. राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते नाशिकमध्ये उभारण्यात आलेल्या महात्मा ज्योतिबा फुले सावित्री फुले यांच्या स्मारकाचं लोकार्पण करण्यात आलेलं होतं. भव्य असे दोघांचे पुतळे हे ठेवण्यात आलेले आहे आणि मागच्या बाजूला ज्योतिबा फुले यांचा अखंड हा लिहिण्यात आलेला होता. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, मात्र यातील काही ओळी ह्या अर्धवट असल्याचा आक्षेप भाकपनं घेतलेला होता आणि त्यानुसार आता आपण बघतोय मुंबई नाक्याला ज्या ठिकाणी हे स्मारक उभारण्यात आलेलं आहे, पुढच्या बाजूला अतिभव्य असे दोघांचे पुतळे आहे, स्मारक आहे, आणि मागच्या बाजूला ज्या अखंड लिहिण्यात आलेलं होतं ते आता काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. महापुरुषांच्या विचाराची अशा प्रकारे छेडछाड करणं ही निषेधार्थ बाब आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने काल याचा आम्ही निषेध केला. आज आम्ही आंदोलन करणार होतो, परंतु या ठिकाणी दखल घेऊन ते नाव बदलण्यासंदर्भाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु कोणीही अशा प्रकारची चूक करता कामा नये. धावपळीमध्ये निवडणुकीच्या आधी काहीतरी गडबडीत असा गोंधळ कोणी करत असेल, कोणी विचाराचा गोंधळ करत असेल, तर महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही ही या गोष्टीतून सांगू इच्छितो. महापुरुषांचे ज्यावेळेस स्मारक उभे केले जातात त्यावेळेस त्यांच्या विचारांच्या बाबत अशी चूक होता कामा नये हीच भावना नाशिकमधनं व्यक्त होत आहे. कॅमेरामन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, एबीपी माझा, नाशिक. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.